मला पाणी उचललं का तुम्ही? माझा खाऊ रे बाबा मग कोणता खाऊ का बोलता ना तुम्ही? गाडी काम करायचं ना तुम्ही? गावात उचल, उचल. गाडो, काम करत असते तुम्हाला. देवई दाबाचा तारा पावा शर्ती ची पण मशीन तोडून ती गाडी तुम्हाला समजेल तुम्ही बघा. संसारा कशी कर रेडूला गाणं कुठावर गाण्यावर गाणं कुठावर सभा हा तू काय येऊ नका रेड लावू आता मला जेवण आता ते आपण आवली खाऊ अहो मला नंतर आपल्या रुले जोर वल्ली काढू पाहिजे हे काढली सुद्धा आहे वाजून आले क्या बोलतात कसं वेळ आगा बघी
जाऊ का हलका हलका.